This is a derivation, an important derivation, uh, which is for a special case of collision. That special case of collision is perfectly inelastic head-on collision. So we talk about a collision, आणि ते collision कसं आहे तर ते inelastic collision आहे. It is a perfectly inelastic collision and it is a head-on collision. Head-on means the collision, the bodies would move along a straight line. The colliding bodies would move along a straight line. त्याला आपण हेड ऑन कोलिजन म्हणतो. म्हणजे कोलिजन झाल्यानंतर पण ते स्ट्रेट लाईनने जाणार आणि कोलिजनच्या अगोदरसुद्धा त्या स्ट्रेट लाईननेच येणार त्या कोलाइड होताना. आणि परफेक्टली इनइलास्टिक कोलिजन म्हणजे आफ्टर कोलिजन द बॉडीज वुड हॅव द सेम फायनल वेलॉसिटी. म्हणजे काय ते कोलिजन झाल्यानंतर त्या बॉडीज एकमेकांना चिकटून मूव्ह होतील. म्हणजे चिकटून मूव्ह होण्याचा अर्थ असा की त्यांची फायनल वेलॉसिटी या दोन्ही बॉडीजची, म्हणजे एक बॉडीचा मास m1 असेल, दुसऱ्या बॉडीचा मास m2 असेल, तर आफ्टर कोलिजन त्यांची फायनल वेलॉसिटी दोघांचीही सेम असेल. त्याला आपण v असं मानू शकतो. आणि कोलाइड होण्याच्या अगोदर त्या बॉडीज त्यांची इनिशियल वेलॉसिटी एकाची u1 आणि दुसऱ्याची u2 असं आपण मानू शकतो. आणि त्यांचे मास m1 आणि m2 असं आपण मानू शकतो. तर आपण कुठली केस कन्सिडर करतोय की द कोलिजन इज परफेक्टली इनइलास्टिक. म्हणजे आफ्टर कोलिजन दे मूव जॉईंटली आफ्टर द कोलिजन. दोन बॉडीज घेतलेल्या आहेत, त्यांचे मासेस m1 आणि m2 आहे आणि त्यांची इनिशियल वेलॉसिटीज u1 आणि u2 अशी आहे. आता कन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटमचा जो इक्वेशन आहे त्यामध्ये कन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम म्हणजे काय तर इनिशियल लिनियर मोमेंटम म्हणजे बिफोर कोलिजन जे मोमेंटम होतं ते दॅट इज इक्वल टू लिनियर मोमेंटम आफ्टर कोलिजन. त्याला आपण कन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम म्हणतो. म्हणजे लिनियर मोमेंटम बिफोर इज इक्वल टू लिनियर मोमेंटम आफ्टरवर्ड्स म्हणजे काय आफ्टर कोलिजन. सो लिनियर मोमेंटम बिफोर कोलिजन is equal to m1 u1 plus m2 u2 and after collision would be this. So this is equal to before is equal to after. This is after collision. आता आफ्टर कोलिजनचं एक्सप्रेशन असं का आलं m1 प्लस m2 इंटू v, कारण त्याची आफ्टरची वेलॉसिटी m1ची पण v आहे आणि m2ची पण v आहे, कॉमन वेलॉसिटी v आहे. सो आफ्टर कोलिजन इट बिकम्स m1v प्लस m2v. म्हणजेच v ब्रॅकेटच्या बाहेर घेतला तर दिस बिकम्स m1 प्लस m2v. तर लॉ ऑफ कन्झर्वेशन मोमेंटमनुसार हे इक्वेशन आपल्याला मिळालं m1 u1 प्लस m2 u2 इज इक्वल टू m1 प्लस m2 इंटू v. म्हणजेच आपण रिअरेंज केलं, म्हणजे हे खालती घेतलं डिनॉमिनेटरला, तर आपल्याला हे इक्वेशन मिळालं. कुठलं हे इक्वेशन v इज इक्वल टू m1 u1 प्लस m2 v2 अपॉन m1 प्लस m2. याच्यामध्ये v काय आहे तर फायनल वेलॉसिटी आफ्टर कोलिजन आहे. v इज द फायनल वेलॉसिटी आफ्टर कोलिजन इज इक्वल टू m1 u1 प्लस m2 u2 अपॉन m1 प्लस m2. आता आपल्याला ॲक्च्युली एक्सप्रेशन काढायचं आहे लॉस इन कायनेटिक एनर्जी, कारण कोलिजन हे इनइलास्टिक असल्यामुळे दॅट विल बी लॉस इन कायनेटिक एनर्जी. तर लॉस इन कायनेटिक एनर्जी म्हणजे काय तर इनिशियल कायनेटिक एनर्जी म्हणजे सुरुवातीची कायनेटिक एनर्जी मायनस फायनल कायनेटिक एनर्जी, दॅट वुड बी लॉस इन कायनेटिक एनर्जी. आता इनिशियल कायनेटिक एनर्जी काय तर मास m1ची कायनेटिक एनर्जी विच इज हाफ m1 u1 स्क्वेअर आणि मास m2ची कायनेटिक एनर्जी विच इज हाफ m2 u2 स्क्वेअर, या दोघांचं ॲडिशन. सो दिस बिकम्स द टोटल इनिशियल कायनेटिक एनर्जी. आणि त्याच लॉजिकनी फायनल कायनेटिक एनर्जी काय तर मास m1 प्लस m2 इंटू v2 स्क्वेअर, कारण v ही m1चा पण वेलॉसिटी आहे आणि v ही m2ची पण वेलॉसिटी आहे, म्हणून आपण ती ब्रॅकेटमध्ये घेऊन
बाहेर काढू शकतो. आता हे थोडंसं सॉल्व करायचं आपल्याला. व्हीचा जो व्ही जे आहे त्याचं डेरिवेशन आपण अगोदरच केलेलं आहे. तर व्हीची व्हॅल्यू आपण याच्यामध्ये टाकली, व्ही इज इक्वल टू M1U1 प्लस M2U2 अपॉन M1 प्लस M2, तर आपल्याला हे एक्सप्रेशन मिळतं. दॅट इज डेल्टा के इज इक्वल टू, हे आहे तसं, हे यातलं हे असं, आणि व्हीच्या ऐवजी 4.10 मध्ये जे आपण व्हीची एक्सप्रेशन काढले ते इथे सबस्टिट्यूट करायचं. आता हे फक्त थोडं मॅथमॅटिकली आता आपल्याला रिअरेंज करत राहायचं आहे. हा जो M1 M2 आहे, तर हा स्क्वेअर केल्यानंतर हा डिनॉमिनेटर आहे तो जो स्क्वेअर होतो, म्हणजे दिस वुड बी दिस स्क्वेअर आणि दिस स्क्वेअर, म्हणजे हा स्क्वेअर तुम्ही ब्रॅकेटमध्ये घेतला तर दिस इज 2 आणि दिस इज 2, त्याच्यातला हा 1 आहे, तर हा कॅन्सल आउट होतो याला, आणि आपल्याला डिनॉमिनेटरमध्ये असं मिळते M1 प्लस M2. सो नाव युअर न्यू एक्सप्रेशन इज हाफ M1U1 स्क्वेअर प्लस हाफ M2U2 स्क्वेअर मायनस हाफ ऑफ यातला 2 आहे तसा स्क्वेअर इज दिस M1U1 प्लस M2U2 स्क्वेअर. ही टर्म गेली आहे, मात्र एक M1 प्लस M2 आपण डिनॉमिनेटरमध्ये उरलेला आहे. सो दिस इज द एक्सप्रेशन. आणि हे परत आपण थोडं सिम्प्लिफाय केलं तर आपल्याला हे एक्सप्रेशन मिळतं. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दॅट इज चेंज इन कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू M1 M2 अपॉन M1 प्लस M2 इंटू U1 मायनस U2 ब्रॅकेट स्क्वेअर. हे कसं आलं आहे तर आपण हे सॉल्व करून पण बघू शकतो, कारण आपल्याला याचं एक्सपान्शन माहिती आहे की U1 स्क्वेअर प्लस U2 स्क्वेअर मायनस 2 U1 U2. ओके, तर हे तुम्ही सॉल्व करून बघा आणि तुमच्या लक्षात येईल की यू विल गेट दिस एक्सप्रेशन. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दिस मासेस आर ऑलवेज पॉझिटिव्ह, आणि ही पण स्क्वेअर असल्यामुळे हे पॉझिटिव्ह आहे. याचा अर्थ चेंज इन कायनेटिक एनर्जी इज लॉस इन कायनेटिक एनर्जी इज ऑलवेज पॉझिटिव्ह. याचाच अर्थ देर विल बी लॉस इन कायनेटिक एनर्जी वेन एव्हर द कोलिजन इज परफेक्टली इनइलॅस्टिक हेड ऑन कोलिजन. आणि त्याचा एक्सप्रेशन, त्याची व्हॅल्यू आपल्याला ह्या फॉर्म्युल्याने 4.11च्या फॉर्म्युल्याने काढता येते.